तर आता तुम्हाला दाखवतो आपल्याकडे आज बिर्याणीची ऑर्डर आहे. म्हणजे बहुतेक सर्व वरचे लोक सर्व बिर्याणी जेवणार आहेत, बिर्याणी खाणार आहेत. तर इकडे किती किलोचा भात आहे हा? 2 किलो असेल. मी 2 किलो आणलेले. 2 किलोचा आहे. वा वा वा, एकदम पूर्ण भरलेला. आणि त्यासोबत बघा आम्ही कांदा डीप फ्राय सुद्धा केलेला आहे. आपण बरिष्ठा म्हणतो ना वरतून टाकायला, त्याचे प्रिपरेशन चालू आहे. आणि सुक्कामध्ये त्याला चिकन फ्रायसुद्धा मॅरिनेट करायला ठेवलं आहे. इथे कोंबडी वड्याचं पीठ आहे. आणि ही प्रिपरेशन इथेच नाही तर बाहेर चुलीवर सुद्धा चालू आहे. चुलीवरती आज बिर्याणी बनणार आहे, दम चुलीवरती देणार आहे आम्ही. आणि इकडे झालं, इकडे काय कांदा फ्राय होतोय, कांदा फ्राय होतोय बिर्याणीसाठी. बिर्याणी इकडे कांदा फ्राय आणि इकडे टोमॅटो. आता एवढं गाळणार सर्व. किती भात झालाय, खूप भात झालाय मेरा. मग तेवढी बिर्याणी होईल. मला 2-3 दिवस खायला आहे म्हणजे एकदम मस्त बरोबर. काकी वडे राहू दे, हा भात घालून काढा परत. गाळा झाला खाली खाली उतरायला होईल काय. तिकडे बघा मी बिर्याणी पूर्ण पाणी अजिबात वरतून वरतून गाळतो ना सर्व, पाणी एकदम व्यवस्थित. आणि भात एकदम असं बघा, बिर्याणीचा चांगला भात आणलाय मी, एकदम सुटसुटीत. भाव बघा किती, 2 किलो जास्त झाले. तुम्हाला सांगताय जास्त होईल मला. होय, पुरेल का म्हणून सांगता. आज आमचं काम बघा कसं डिवाइड झालं. काकी इकडे कोंबडी वडी करते आणि मी इकडे चिकन फ्राय करतो. मी एकदम टायमर लावून करतो बघा, टायमर लावून. इकडे आपले बरिष्ठा पण रेडी आहे. आणि दर 2-2 मिनिटांनी 1-1 मिनिटांनी आपण जरा टर्न करायचं, म्हणजे तरी पण व्यवस्थित भाजतो. वा वा वा, बिर्याणीचा कलर बघ एकदम मस्त आहे ना. ग्रेव्ही गेली खाली, भात चालला वरून. मध्ये हे करून घे, एका बाजूने घे. हे बघ, इकडनं घे, माझ्या इकडनं. गरम असेल ना मी ते. होय, तिकडे अजून लेअर आहे ना. वा वा वा, एकदम खाली वड. फर्स्ट लेअर गेली चिकनची, मग राईस, मग आता हे टाक कांदा सर्वीकडे स्प्रेड करून. सुकला ना कांदा फ्राय झालाय ना. टाका अजून ते 2 लेअरमध्ये संपवायचे ते बस. आता ह्याच्यात हे दुसऱ्यासाठी ठेवा. आता चिकन टाकायला आहे ना, मोठा काहीतरी पाहिजे बापू, प्लेट. तर आता एकदा बिर्याणी झाली की वाढायला आणि जायला एकदम सोपी आहे ना. आता बघ बिर्याणी आपली झाली काय. वरचा भात बीत वरती काढतेस का अशी साईडला, हे बघ पूर्णच काढतेस. मग हे काय याच्यात घे. वा वा, एकदम छान. चिकनचे पीस एकदम व्यवस्थित आले पाहिजे, नाही तर एकाला पीस जाईल आणि एकाला पीस जाणार नाही. ठीक आहे. नमस्ते सर्वांना आणि गुड मॉर्निंग. मी आता सकाळची वेळ आहे. किती वाजले, सकाळचे 7:30 वाजलेले आहेत. इथे तुम्हाला सर्व प्रिपरेशन दाखवतो बघा. इथे चहाची प्रिपरेशन आहे आणि इथे पोह्याची प्रिपरेशन आहे आणि इथे आपलं जे कुवाडा आहे ॲश गॉड, त्याच्या ज्यूसची प्रिपरेशन आहे. लास्ट टाइम पण मी तुम्हाला सांगितलं ना की आपण अर्ली मॉर्निंग एम्प्टी स्टमक हे पियायचं. तर हे बघा, हे सर्व साला काढून घेतलेली आहे, बिया पण काढून घेतलेले आहेत. हे सर्व आपल्याला ह्याच्यात घ्यायचं, थोडंसं पाणी घ्यायचं आणि ग्राइंड करून चालून आपल्याला पियायचं. बघा असे साल काढलेले आणि बिया काढलेल्या फोडी जेव्हा आपण मिक्सरला लावतो, तर हे बघा असं थोडंसं पाणी टाकून आपल्याला असं करून घ्यायचं आहे आणि चालण ठेवून थोडंसं दाबायचं, म्हणजे त्याचा कसं रस खाली गळतो. म्हणजे मोठे फोडे असते ते परत टाकायचे. आता परत जेवढं उरलेलं आहे सर्व आपण मिक्सरला लावून घ्यायचे. तर आता तुम्हाला दाखवतो. एवढ्या सर्व कितीचा होता, एवढूसच होता बघा, एवढूसच आपला होता. आणि आपले किती ग्लास झाले तर तुम्हाला दाखवतो. आणि बघ ज्यूस बघा घट्ट आहे. हा झाला 1 ग्लास, हा झाला 1.5 ग्लास. 1.5 ग्लास झालेला आहे. आपण शेअरिंग करून दोन्ही सेम करूया आणि पिऊया. तर इथे बघा मी तुम्हाला आता ज्यूस, इकडे ज्यूस घेतलेला आहे मी. तर याची चव सांगतो कशी आहे. टेस्टलेस आहे, म्हणजे कायच चव नाही. तुम्ही म्हणाल की तुम्ही पिऊ शकता का, तर पिऊ शकता, असं काय वाटणार नाही. असं काय कडू नाही वाटत, तुरट नाही वाटत, आंबट नाही वाटत. एकदम पानसट म्हणतात ना चव, तशी पानसट चव आहे. आणि एम्प्टी स्टमक पिया आणि पिल्यानंतर अर्धा-1 तास काहीच खाऊ नका. आपली बॉडी बोलतात ना डिटॉक्स करायला, बॉडी साफ करायला ॲश गॉडचा ज्यूस खूप चांगला असतो.
मॉर्निंगची वेळ बघा, पोहे सर्विंग झाले. इथे जेवढे एक पोहे राहिले आहेत आणि इकडे आमची आजी पण आली आहे. हां नमस्कार. नमस्कार. आणि इकडे आम्ही घावणे बनवतोय. घावणे दाखवा आम्हाला. 4 जणपर्यंत 15 कप वरती गेले आहेत. 7 प्लेट पोहे गेले आहेत आणि 8 प्लेट आता घावणेवरती जातात आहेत. ही झाली आहे ना. हा खूप गडबड आहे. व्हिडिओ कधी येतात तर कधी नाही येते. इकडे गडबड तिकडे गडबड, कधी चेक इन चेकआउट असं खूप गडबड चालू आहे. आता मी एक शॉपिंग करायला चाललो आहे, इलेक्ट्रॉनिक शॉपिंग, ज्याच्यात सर्व मोठे मोठे वस्तू घेणार आहे आणि कोणकोणते वस्तू असणार आहे ते तुम्हाला मी दाखवतो आणि सर्व ओपन मम्मी करून दाखवणार आहे. बरोबर. आज सकाळी आपल्याकडे 3 मदत करणारे आहेत आणि रात्री 2 आहेत. टोटल 4, 5, 6 दिवसाला असतातच. बरोबर. चला आता मी जाऊन येतो. आणि त्यासोबतच बघा इकडे जे गहू आहेत ते सुद्धा दळायला द्यायचे आहे ना. काय नेतोय आता? गाडी नेतोय? हा 4 व्हीलर नेतोय. दुपारचं मग चालू असेल काय, नाही तर हिच्याकडे देत होते मी काय घरघंटीवर. तू आता कुठे जातो दुपारचा? आता मी आता सर्व इलेक्ट्रॉनिक सामान पण आणतोय. थोडं घरगुती सामान आहे ना ते सुद्धा आणतो. आल्यावर दाखवतो. तर तुम्हाला आता दाखवतो. इकडे आम्ही शोरूमला टाकलेला आहे कपड्यांचा. ते दिसत आहे तिकडे 1, 2, 3, 4 आणि इकडे सर्व बघा. सर्व उशीचे कवर पासून ते बेडशीट, ब्लँकेट, सर्व ब्लँकेट्स पाटी आहे, सर्व टॉवेल सर्व धुवायला टाकले आहेत. आणि त्यासोबतच जसं मी सांगितलं जसं मला माहिती पडेल तसं मी अपग्रेड करणार. बरोबर ना. होमस्टेमध्ये तर होमस्टेमध्ये वरती जरा गरम होत होतं म्हणून सुरुवातीला मी एकच आणलं आहे फॅन. ते आपण ट्रायल करून बघूया की कसं आहे आणि कंपनी चांगली आहे आणि कितीला पडला ते सुद्धा सांगतो. तर क्रॉम्प्टनचा हाय स्पीड टॉर्पिडो आणला आहे मी. हा मला 3200ला एक फॅन पडला. हां तर मी तुम्हाला सांगतो मार्केटमध्ये 1500 पासून पण असे फॅन आहेत स्टँडिंगचे टेबल फॅन, पण त्याला स्पीड नसणार किंवा क्वालिटी नसणार. तर मी चांगल्याच क्वालिटी बघा 2000चा नंतर 3200चा म्हणजे अजून 1200 रुपये टाकून चांगला आणलं आहे. तर याचं अनबॉक्सिंग तू कर. आता बॉक्समध्ये काय असतं कसं असतं ते तू दाखव सर्व. आता खोल ते सर्व. तू खोल ना, ते लय मोठा फुट्टा आहे. मी उघडू काय? हा खोल. तिकडे बघा बॉक्स दे. तर आपण उघडून बघूया. हे बॉक्स अनबॉक्सिंग करूया की बॉक्समध्ये काय काय आपल्याला दिसेल ना. तू मोठा फॅन आणलाय ना. मोठा फॅन आहे तो आपल्या गणपती जवळ असतो तसा. आता फॅनमधून काय काय निघतंय बघा. त्याचे जाळ आहे. बरोबर. आणि एक व्हाईट कलरचा पण होता, सफेद कलरचा, उषा कंपनीचा. पण नको बोललो सफेदचा पूर्ण खराब होणार तो. बसणार त्याच्यावर. तर हे त्याचे खालचं स्टँड वाटतं. 2 वस्तू तुला जोडायला येईल का? हे 3 वस्तू. हो त्याचं स्टँड आणि त्याचं हे खालचं एक आणि वॉरंटी कार्ड आपण नेहमी सांभाळून ठेवतो. बॉक्स बघा बॉक्स एम्प्टी झाला. तर एवढे सर्व साहित्य त्याचे आहेत. आता आपण जॉईन करूया. इथे बघा हे सर्व स्क्रू बी सर्व काढायला लागतं. ते सर्व फिटिंग करायचं आहे. त्याच्यावरती हे फिट करायचं आहे. बरोबर. तुला दाखवू ना काय तिथे? नाही मी करतो अंदाजाने. झाल्यावरती हे करायचं स्क्रू लावल्यावरती ते आहे ना. म्हणजे ते कसं स्क्रू लपले गेले ना. याला स्क्रूज होते बरोबर. असे 4 स्क्रू काढले. त्यानंतर हे फिट करायचं आहे. हे स्क्रू फिट झाल्यावरती मग वरतून झाकण आपल्याला लावून टाकायचं आणि पॅक करायचं आहे. तिकडे बघा इकडे फिटिंग झाली, खाली फिटिंग केली आहे ना. तर हे दांडावरती येतो बबलूवाला. त्याच्या अगोदर पण हे टाकायचं. म्हणजे हे बघ हे लपलं गेलं. बरोबर. नंतर हे वरतीच पकडायचं. मग आपल्याला कोणी लॉक कसं होणार हे असं करून हे फिरवायचं. हे झालं लॉक. बरोबर. त्यानंतर मग आता हे बंद बसवायचं मोटार त्याच्यामध्ये जाणार. कशी फिरवायची इकडून. हे आपलं गणपती बाप्पा जवळ असतो ना पंखा फॅन मोठा तसा फॅन आहे. आता समजलं मला. लॉक झालं. बरोबर. लॉक झाला ना. निघणार नाही तर. तर आता नेक्स्ट स्टेप बघा इकडे हे असं असतं. ते सुद्धा काढायचं आपल्याला आणि आतमध्ये बसवायचं. आणि बरोबर होलमध्ये तिकडे होल दिलेले आहे त्यांनी स्टँडला. जे आतमध्ये गेलं पाहिजे बरोबर है ना. परत टाईट करायचं. हे झालं. हां हे झालं पाठचा फिट. आणि आता फॅन ब्लेड फिट करायचं. त्याचं ब्लेड है ना.
तर ब्लेडला पण खाच आहे बरोबर. हां बरोबर. बरोबर. आणि त्यानंतर मग हे आहे पण त्याला बघ हे परत कवर आहे त्याचा. बरोबर ना. बरोबर. फिट झाला आता. फिट झालं ना. एक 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 त्याला झाकण आहे पण जरा परत हात लावून परत व्यवस्थित फिट करत आहे बघ. झालं ना फिट झाला. त्यानंतर आपला हे कवर वरचं कवर. त्या अगोदर हे पण दिलेलं आहे. हे त्याच्या साईडला असेल इकडे कुठेतरी. हे बघा इकडे या साईडला. हां त्याला पण स्क्रूड्रायव्हर लागेल. एक स्क्रूड्रायव्हर आपल्याला लागणार आहे फिट करायला सगळं. हे बघ हे स्क्रूड्रायव्हर हे काढायचं सगळं. बरोबर ते बसली पाहिजे, पट्टीत गेली पाहिजे ना. तर इथे तुम्ही पाठी बघू शकता. फॅन फिटिंग टोटल पूर्ण एकदम रेडी झालेलं आहे. आणि फॅन तू उभी राहा त्याच्या बाजूला बघ किती हाईटला आहे बघ. ते समजेल म्हणजे माणसांना. व्हिडिओमध्ये असं वाटेल तो छोटा आहे. तुझ्या बरोबर हाईटला आहे ना. ठीक आहे. तर कनेक्ट केलं आहे मी. हां बाजूला होतं. बटन दाबला मी पण ते चालू का नाही झाला सांग. हां ते 0 आहे बंद आहे. 1 म्हणजे चालू. वा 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 एकदम हाय स्पीड. हाय स्पीड आहे एकदम बघ. मस्त ना. हा एकदम मस्त. आणि सर्वीकडे फिरते बघा ती. त्याला स्पीड पण आहे 1 2 3 3 स्पीड आहे आणि एकदम छान आहे. आणि तुम्ही विचाराल हवा तर एकदम मस्त. मम्मी आता टेरेसवरती एकदम मस्त आरामात बसतील. मस्त बसती. हा एकदम छान. हवा तर बाहेरची जास्तच येते. हा अजून ह्या हव्याने कधी हवा येत नाही ना. नाही ह्या हव्याने अजून जास्त हवा येईल. जास्त हवा येईल. एकदम छान वाटेल तुम्हाला बसायला. मस्त वाटते. चांगलं आहे म्हणजे वस्तू चांगली आहे आपल्याला. आता इथे बघूया पप्पूने काय काय सामान आणलं परत डीमार्टवरून. चण्याची डाळ आणली 2 किलो. ही कशी माहिती आहे आपलं बेसन कसं बाहेरचं बेसन ते चांगलं नसतं ना. असं आपण घरातून डाळ दळून आणलेलं पीठ चांगलं असतं. त्याच्यासाठी मी आता सांगितलं सारखं बेसन लागतं भजीसाठी. म्हणून मी म्हटले तू डाळ आण आपण चक्कीवरून दळून आणूया. म्हणून त्यांनी 2 किलो डाळ आणली. आणि हे काय आपलं हे ना एक्सटेन्शन बोर्ड. आणि त्यांनी कप आणले बघा. काचीचे कप आहेत ना असे फुटून जातात वाजताना. भरपूर फुटले आमचे पहिले काचीचे कप. बरं झालं तुला हे दिसले ते आणले. ह्याची क्वालिटी तुम्हाला बघायची असेल ना तर क्वालिटी 1 नंबर आहे. एकदम स्टीलचे हेवी चहाचे कप्स आहेत. एक कितीला पडला असेल सांग मम्मी. मला नाही बाबा माहिती. तरी कितीला असू शकतं हे. त्याच्यावर तर किंमत भरपूर आहे. हां तर एक 60 रुपयाला पडला हा. 1 60 रुपयाला म्हणजे तुम्ही विचार करा किती हेवी आणि चांगला आहे हा. म्हणजे एकदम चहा पियाल ना तर असं वाटेल की काहीतरी पियालं आपण म्हणजे व्यवस्थित मस्त ग्लास आणि मटेरियल बघून है ना. ते 6 आणलेत मी. एक असं चांगल्या कंपनीचं एक्सटेन्शन बोर्ड आणलंय. पनीरची पाकिटं आणि हे 2 पाकिटं. तिकडे गरम होतं तर मग तिकडच्या तिकडेच पियालो मी लस्सी. आणि हे काय तुरीची डाळ. हे आपली नेहमीची खडी पावडर. डिटर्जंट. कपडे धुवायला पावडर. मूग सर्व निघते एक एक करून. मटकी कडधान्य लागतात ना आपल्याला. आता रोज कडधान्य लागतं. व्हेज असलं की भाज्या लागतात ना. ग्रेव्हीच्या भाज्या लागतात. आणि हे गहूचं पीठ आणलंय. हे आमचं गव्हाचं पीठ काय झालंय संपलाय जरा. 2 दिवस जास्तच होतं. पुऱ्या चपात्या करून ते गव्हाचं पीठ संपलं होतं. ते आता दळायला दिलेले आहेत गहू. आणि त्याच्यामध्ये सोमवार आला ना चक्की बंद. म्हणून आता असं आम्हाला बाहेरून आज पीठ आणायला लागलंय. चक्कीवर आता दळण दिलेलं आहे. बरोबर. आणि त्यासोबतच 12 तेलाच्या पिशव्या बॉक्स आणल्या पूर्ण तेल आहे ना. 12 पिशव्या असतात त्याच्यात. तर अशी सर्व शॉपिंग ही सर्व शॉपिंग 1-2 आणायला नको ना. ही शॉपिंग त्यासोबत पिशव्या पण 1-2 आणत किती राहणार. बरोबर. ही पण शॉपिंग केली बघ. ही मोठी शॉपिंग आपली सर्वात मोठी शॉपिंग ते. हां
आता तेल आणलेलं आहे पहिल्याचं, पण एक आणून अजून ठेवलं. हा तेल लागतो ना. रोज भाज्या लागतात, रोज भाज्या. हां एक दिवशी कांदा भजी, एक दिवशी बटाटा भजी, असं रोज लागतं.